So, good evening, everybody. Good evening, Pastor Dongre. आणि सर्वांना प्रभू येशूच्या नावामध्ये नमस्कार. We go to our second part of spiritual growth. आणि आत्मिक वाढीच्या दुसऱ्या भागाकडे आता आपण जाणार आहोत. Last week we have seen about food, we have seen about drinking water, we have seen about breathing. आणि गेल्या वेळेला आपण पाहिलं की आत्मिक श्वास, आत्मिक अन्न या आत्मिक वाढीसाठी कशा प्रकारे उपयोगी ठरतात याविषयी आपण माहिती घेतली. And as those things are essential for our physical life, they're also essential for our spiritual life. आणि आमच्या शारीरिक वाढीसाठी जसं अन्न आणि श्वासोच्छ्वास गरजेचा आहे, तसं आमच्या आत्मिक वाढीसाठी सुद्धा आम्हाला आत्मिक अन्न, आत्मिक श्वासोच्छ्वास हा महत्त्वाचा आहे. And there's another point that I want to emphasize a little bit today, and it's about rest. आणि दुसरा एक मुद्दा मला तुमच्या समोर आज मांडायचा आहे, आणि तो म्हणजे विश्रांतीचा. Rest is essential for the body to recover, to repair. आणि शारीरिक दृष्टीनं आपल्या शरीराला विश्रांतीची आवश्यकता असते, कारण विश्रांती घेतल्यामुळे आमच्या शरीराची जी काही झीज झालेली असते ती भरून निघते आणि शारीरिक थकवा दूर होतो आणि पुन्हा आपण ताजेतवाने बनतो. And when the body is not rested, it is susceptible to illnesses and injury and stress, everything you can have. जर शरीराला पुरेशी विश्रांती मिळाली नाही तर शरीरामध्ये अनेक व्याधी किंवा गोष्टी उत्पन्न होऊ शकतात. शरीर तणावाखाली येतं किंवा शरीरातल्या काही अवयवांना इजा होऊ शकते आणि शारीरिक त्रास, वेदना आणि मानसिक स्वास्थ्य सुद्धा बिघडलं जाऊ शकतं. So, and a beautiful fact about sleep is that while you sleep, your body is busy. आणि झोपेविषयी आपण असं म्हणू शकतो, आपण झोपतो, आपलं शरीर विश्रांती घेतं. And is busy renewing all your connection in the brain. परंतु आपलं शरीर जरी विश्रांती घेत असतं झोपेमुळे, तरी आपल्या मेंदूमध्ये अनेक गोष्टी चालू असतात. And during your sleep, your brain consolidates your memory. आणि तुम्ही ज्या वेळेला झोपता त्यावेळेला तुमचा जो मेंदू आहे हा तुमची जी स्मरणशक्ती आहे त्याच्याशी नाते जोडून असतो. And you know that during your sleep you dream, so you process also emotions. आणि तुमच्या ज्या भावना आहेत त्याच्याही संबंधामध्ये मेंदू कार्य करतो ज्या वेळेला आम्ही झोप घेतो. And this process, a little like renewing your all being, helps you to wake up with a fresh mind and a fresh body. आणि आपल्याला असं देखील म्हणता येईल, ज्या वेळेला आपण झोपतो, शरीराला विश्रांती देतो, त्यावेळेला झोपेमध्ये आपला मेंदू कार्यरत असतो. तो आपल्या भावनांशी नातं जोडतो, आपल्या स्मरणशक्तीशी नातं जोडतो आणि काय झोपेमध्ये मेंदू आपलं सर्व शरीर ताजतवानं करतो आणि झोपेतून ज्या वेळेला आपण जागे होतो त्यावेळेला पुन्हा काम करण्यासाठी आपण एकदम ताजेतवाने असं बनतो. I think a person can live without sleep for about 2 weeks. आणि मला असं वाटतं की 2 आठवड्यापर्यंत झोप न घेता एखादा व्यक्ती कार्य करू शकतो किंवा जगू शकतो. But you need some time to sleep. परंतु झोपेची आम्हाला नितांत आवश्यकता भासते. Because if you don't sleep for 2 weeks, you're not going to be just as fresh as the first day. आणि मग 2 आठवडे जर तुम्ही झोप घेतली नाही तर तुम्हाला
नेहमीप्रमाणे नियमितपणे ताजेतवानेपणाने जगामध्ये काम करता येणार नाही. तुमचं शरीर काम करू शकणार नाही. Because your body is going to react to the fact that it doesn't rest. आणि जर तुम्ही विश्रांती घेतली नाही तर तुमच्या शरीर त्याला तुम्हाला जसं पाहिजे त्या प्रमाणात जगामध्ये कार्य करू शकणार नाही. So and you will start having hallucination, you will start having pain in your body. आणि मग तुमच्या शरीरामध्ये वेदना सुरू होतील आणि झोप न घेण्याचा परिणाम तुमच्या शरीराला जाणवू शकेल. तुमच्या मनामध्ये ताणतणाव निर्माण होतील आणि तुमची पचनशक्ती आणि इतर सर्व शारीरिक क्रियांवर झोप न घेण्याचा परिणाम तुम्हाला जाणवेल. And you will start also to have what is called this the second sleep. You know, you sleep for a second. आणि मग काही आठवडे जर तुम्ही झोपला नाही तर काही सेकंदाची जी झोप असते त्याचाही मग तुम्हाला अनुभव येऊ शकतो. I mean, I didn't find any proof that someone can die from lack of sleep, but a person can die for the consequences of lack of sleep. आणि मी असं म्हणत नाही की झोप न घेतल्यामुळे कुणाचा मृत्यू होऊ शकतो, पण जर एखादा व्यक्ती व्यवस्थित झोप घेत नाही तर त्याचे परिणाम काही दिवसांनी मृत्यूमध्ये होऊ शकतात. So if sleep and rest is essential for our body and our physical body, for our spiritual life, rest is also something very essential. आणि म्हणून आमच्या शरीराला जशी नियमितपणे विश्रांतीची आवश्यकता असते त्याचप्रमाणे आत्मिक दृष्टीने आम्हाला नियमितपणे विश्रांतीची गरज भासते. Now, rest means to quit being active. आता विश्रांती म्हणजे काय? कार्य करणं थांबवणं. And as a Christian and as a Christian leader, many people are all the time doing, going, preaching, teaching. आणि आम्ही ख्रिस्ती जीवनामध्ये पाहतो सेवा कार्यामध्ये अनेक लोक सततपणे कार्य करत असतात, संदेश देतात, ते सुवार्ता सांगतात आणि इतर आत्मिक गोष्टीमध्ये सतत व्यग्र असतात आणि बिझी असतात. You know, even because God institute the Sabbath. परमेश्वराने ज्या वेळेला या सर्व विश्वाची निर्मिती केली त्यावेळेला परमेश्वरानं शब्बाताची देखील निर्मिती केली. And the Sabbath was so that everybody that was working could rest. आणि शब्बात दिवस 7वा दिवस देवानं पवित्र असा निवडला यासाठी की 6 दिवस काम केल्यानंतर मानवानं 7व्या दिवशी विश्राम करावा. The humans and also the animals. आणि मानवानं देखील विश्रांती घ्यावी अशी देवाची योजना आहे. तसंच प्राण्यांनी देखील नियमितपणे विश्रांती घ्यावी, झोप घ्यावी अशी देवाची इच्छा आहे. But today, if we consider that Sunday is our day of rest, many of us are really occupied. आज जर आम्ही पाहिलं की जर रविवार हा जर आमचा विश्रांतीचा दिवस असेल तर मग आम्हाला विचार करावा लागेल. And there is no place for really taking time to do nothing. आणि रविवारी काही न करणं असा जर काहींचा जर समज असेल तर त्याबद्दल देखील आम्हाला विचार करावा लागेल. You know, taking time to spiritually sleep. आम्ही आत्मिक दृष्टीने विश्रांती घेणे याचा अर्थ आत्मिक झोप घेणे असा आहे. And that's I really believe in the good development of spiritual life. It is important to learn how to rest. आणि म्हणून आमच्या आत्मिक जीवनामध्ये देखील नियमितपणे आम्ही विश्रांती घेणं
हे गरजेचं आहे. And to sleep, to be able to renew our mind and our spirit. आणि झोपेमध्ये, शारीरिक झोपेमध्ये जसं आपलं शरीर आणि मन ताजतवानं होतं, तसंच आत्मिक विश्रांती घेतल्यामुळे आत्मिक दृष्टीने देखील आम्ही ताजेतवाने बनतो. Now, when we are a Christian, we're not going to just sleep just like in the night. आणि ख्रिस्ती व्यक्ती म्हणून फक्त रात्रीची झोप घेणं हेच मर्यादित नाही. We're going to sleep or rest in God's presence. आता आत्मिक झोप घेणं म्हणजे काय? आत्मिक झोप घेणं म्हणजे देवाच्या उपस्थितीमध्ये विश्राम पावणं. And that's what we find in Matthew 11:28. आणि मत्तई कृत सुसमाचार याचा 11वा अध्याय 28 वचन, मत्तई 11:28 मध्ये आम्ही हेच वाचतो. अहो कष्टी व भाराक्रांत जन हो, तुम्ही सर्व मजकडे या, म्हणजे मी तुम्हाला विसावा देईन. आमेन. And the fact that we are in his presence, he will take care of us. ज्या वेळेला आम्ही देवाच्या किंवा येशूच्या उपस्थितीमध्ये जातो, त्यावेळेला देव आमची काळजी घेतो. Because spiritual rest involves releasing your worries and your anxiety to God. आणि आत्मिक विश्रांती घेणं म्हणजे काय? आपल्या सर्व काळजी, चिंता, प्रश्न, अडचणी देवावर सोपवून निश्चिंत होणं. And trusting in his love and care and finding peace knowing that you're not alone in your struggle. आणि देवावर पूर्णपणे विश्वास किंवा भरोसा ठेवून देवाच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्व काळजी, चिंता त्याच्यावर सोपवून निश्चिंत बनणं. But to be able to cast your care upon him, you need to come to him and do it. आणि मग तुम्हाला जर आपल्या सर्व काळजी, चिंता, अडचणी, प्रश्न, समस्या देवावर सोपवायच्या आहेत, तर तुम्हाला देवाच्या जवळ गेलं पाहिजे, त्याच्या उपस्थितीमध्ये, त्याच्या सानिध्यात गेलं पाहिजे आणि त्याच्यावर सर्व चिंता, काळजी सोपवून मग तुम्ही आत्मिक रीतीने विश्रांती घेऊ शकता. I remember when I was in Bible school. आणि मी बायबल स्कूलमध्ये असताना मला आठवतं. And I was doing a lot in the Bible school. आणि बायबल स्कूल मधल्या काही आठवणी मला आठवतात. I was working, I was studying, I was doing a lot of music. आणि बायबल स्कूल असताना मी खूप व्यस्त होते, व्यग्र होते आणि मी पवित्र शास्त्राचा, वचनाचा अभ्यास करत होते. तसंच मी संगीत शिकत होते आणि इतर अनेक गोष्टी करण्यामध्ये नेहमीच मी व्यस्त होते. And it was very energy consuming. आणि अशा प्रकारे सतत व्यस्त असल्यामुळे माझी सर्व शक्ती जणू काय मी दररोज पणाला लावत होते. And every day at noon the chapel was open for 1 hour. आणि प्रत्येक दुपारी 1 तासासाठी जे आमचं चॅपल होतं, त्या ठिकाणी जाण्याची व्यवस्था होती. And I would go there after lunch and I would kneel down on a chair and tell God, I'm tired, I'm going to sleep. आणि मग 1 तास दुपारची जे वेळेला सुट्टी होती त्यावेळेला मी काय करत असे, आमचं जे उपासना मंदिर किंवा चॅपल होतं बायबल कॉलेजमध्ये, तिथं मी एकटीच जात असे आणि मी डोळे झाकून गुडघे टेकत असे आणि देवाला सांगत असते, देवा मी आता खूप दमले, आता मी थोडा वेळ विश्रांती घेते. And I was sleeping. I think I was really sleeping. आणि मग त्या तासामध्ये मी चॅपलमध्ये, उपासना गृहामध्ये दररोज दुपारी झोप घेत असे. And that's something he wants us also to have, to really take time
to just rest. आणि देवाची इच्छा आहे की आम्ही नियमितपणे त्याच्या सानिध्यामध्ये यावं, सर्व काळजी चिंता त्याच्यावर टाकाव्या आणि आम्ही निश्चिंत होऊन त्याच्यामध्ये विश्राम पावावा किंवा विश्रांती घ्यावी. And we cannot go all through our ministry life without really taking those time of quietness and rest. आणि विश्रांती नियमितपणे घेतल्याशिवाय आम्ही सेवा कार्यामध्ये नियमितपणे प्रभावी राहू शकणार नाही किंवा यशस्वीपणे सेवा कार्य कदाचित आम्हाला करता येणार नाही. And we saw that with the Sabbath, that is a gift of God. आणि आम्ही पाहतो की विश्वासी निर्मिती केल्यानंतर देवानं शब्बात स्थापन केला आणि शब्बात ही जणू काय मानवाला देवानं दिलेली ही एक देणगी आहे. The idea of rest is really rooted in creation. आणि म्हणून आम्हाला असं देखील म्हणता येईल की देवाच्या निर्मितीमध्येच ही विश्रांतीची व्यवस्था अगदी सुरुवातीपासून देवाने करून ठेवलेली आहे. Showing that rest is really sacred and part of a balanced, spiritually healthy life. आणि म्हणून जीवनासाठी आणि आत्मिक जीवनासाठी देवानं निर्मितीच्या वेळीच शब्बात स्थापन केला, म्हणजे मानवासाठी विश्रामाची गरज भासून त्यानं हा विश्रांतीचा दिवस स्थापन केला. You know, even the land had to rest. Even the fields had to rest. आणि आम्ही जुन्या करारामध्ये वाचतो की देवानं सांगितलं होतं इस्रायल लोकांना की 6 वर्ष तुम्ही शेतामध्ये पेरणी करायची, पण 7व्या वर्षी काही पेरायचं नाही, शेत पेरणीशिवाय तशीच ठेवायची, म्हणजे शेतांना देखील भूमीला देखील विश्रांती द्यायची, अशी देवाची मूळ योजना होती. आमेन. So I really think if we want to grow spiritually and grow healthy, we have to put in our agenda, in our program, in our daily routine, we have to put specific time for resting in God. आणि मग आम्ही आमच्या जैगिक जीवनामध्ये, आमच्या कौटुंबिक जीवनामध्ये, आमच्या सेवा कार्यामध्ये, आमच्या आत्मिक जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल किंवा प्रभावीपणाने आम्हाला जर सेवा करायची असेल, तर आमचं जे दैनंदिन टाइम टेबल आहे त्यामध्ये वेळेमध्ये आम्ही विश्रांतीची वेळ राखून ठेवली पाहिजे. नियमितपणे दररोज आम्ही विश्रांती घेतली पाहिजे. आमेन. Now spiritual rest has also another part. आणि आत्मिक जी विश्रांती आहे ती देखील आमच्यासाठी महत्त्वाची आहे. Psalm 46:10 talks about be still and know that I am God. स्तोत्र 46 verse 10. 10व वचन. स्तोत्र 46 10व वचन. शांत व्हा आणि लक्षात ठेवा की मीच देव आहे. आमेन. You see, God says he will be exalted among the nations. He will be exalted all over the whole earth. आणि देव म्हणतो की मी राष्ट्राहून उन्नत होईन, मी सर्व जगामध्ये उन्नत होईन. You know what we live today? We live in a world where there are so many things happening that we don't know where to turn the head. आणि जगामध्ये अशा परिस्थितीमध्ये आम्ही जगत आहोत. दररोज जगामध्ये अनेक घटना घडत आहेत आणि आम्ही नक्की कुठं वळायचं, नक्की काय करायचं हे बऱ्याच वेळेला आम्हाला समजून येत नाही. And we all try and we all discuss about how things should be going on. आणि मग बऱ्याच वेळेला आम्ही चर्चा करतो, आम्ही विचार करतो गोष्टी कशा प्रकारे घडतात या संबंधी. So we think about how the conflict in Israel and Gaza and Lebanon or in Ukraine,
we discuss how could that be better. आणि मग आता जे मध्य पूर्व आशियामध्ये युद्ध चाललेलं आहे, मग युक्रेनचं रशियाचं युद्ध असेल, इस्रायल आणि लेबनॉन यांचं युद्ध असेल, आणि मग हे युद्ध कशा प्रकारे थांबवता येईल किंवा त्या ठिकाणी शांती कशा प्रकारे प्रस्थापित करता येईल या संबंधी अनेक वेळा आम्ही विचार करतो, आम्ही चर्चा करतो, वादविवाद करतो. A spiritual rest involves being still, being quiet. आता आत्मिक विश्रांती घेणे म्हणजे शांत होणे, सर्व भार, काळजी, चिंता देवावर टाकणे आणि देवामध्ये विश्राम पावणे. To let go of the need to control and fix everything. आणि मग देवालाच सर्व गोष्टींचा ताबा देऊन सर्व गोष्टी देवालाच व्यवस्थित करण्याची विनंती करणे. You see, when you spend the whole day trying to figure out things and trying to find the solution, even if nobody is going to listen to it. आणि बऱ्याच वेळेला कोणी तुमचं ऐकत नसताना देखील अनेक वेळा आम्ही आमच्या ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत, प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करत असतो आणि दिवसभर त्यामध्ये आम्ही व्यस्त असतो. It's our mind and is full of all the problems of the world. आणि जगातील सर्व समस्या जणू काय आमच्या मनामध्ये घर करून असतात आणि त्या समस्या सोडवून त्याची उत्तर शोधण्याचा आम्ही कसोशीने प्रयत्न करत असतो. And to try to find peace in our mind, we try to find solutions. आणि या सर्व प्रश्नांची उत्तर शोधत असताना कुठं तर मग आम्हाला मानसिक शांती मिळेल अशी आमची इच्छा असते. But it is this that we have to let go. परंतु या सर्व गोष्टी आम्ही देवावर सोपवून दिल्या पाहिजेत. We have to realize that we cannot control and we cannot fix anything. आम्ही हे लक्षात ठेवलं पाहिजे की जगातील कोणत्याही गोष्टीमध्ये आम्ही त्याचं उत्तर शोधू शकत नाही आणि त्या गोष्टी सरळ करू शकत नाही. म्हणून आम्ही काय करायचं, आम्ही सर्व भार, सर्व चिंता, सर्व काळजी देवावर सोपवून आम्ही देवामध्ये विश्रांती घ्यायची, आम्ही निश्चित व्हायचं. And finding rest is really surrendering to God all our mind and all everything that is happening. आता देवाच्या उपस्थितीमध्ये जाऊन विश्रांती घेणं म्हणजे काय, आपले सर्व प्रश्न, आपल्या सर्व चिंता, काळजी, आपले सर्व विचारामधील सर्व संघर्ष, सर्व काही देवाकडे देऊन देवाला सुपूर्द करून मग देवामध्ये विश्राम पावणं. You see, and then we acknowledge that God is sovereign and that he is exalted among the nations and exalted upon the earth. आणि हे सर्व करताना आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे की देव सर्व आकाश पृथ्वीचा निर्माण करता आहे, तो सार्वभौम देव आहे, सर्व सामर्थ्य त्याच्याकडे आहे, सर्व ज्ञान, सर्व अधिकार त्याच्याकडे आहे. म्हणून सर्व गोष्टी त्याच्यावर सोपवून आम्ही निवांत झालं पाहिजे. And then when we surrender all the fullness of our mind, when we surrender that to God, we have time to rest in him and to be renewed and refreshed. आणि मग ज्या वेळेला आपल्या मनातील सर्व विचार, सर्व संघर्ष, सर्व प्रश्न आम्ही देवावर सोपवतो आणि निश्चिंत होतो, त्याच वेळी खऱ्या अर्थाने आत्मिक दृष्टीने आम्ही विश्राम पाहू शकतो. And then there is the rest also for the weary soul. आणि जे कष्टी असे जीव आहेत किंवा कष्टाने, दुःखाने भरलेले असे जीव आहेत किंवा लोक आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा विश्रांती आहे. Because if we know how to surrender, we will know how to truly find rest in God. जर आम्हाला देवाशी समर्पित कसं व्हायचं हे जर समजलं,
आमचे सर्व विचार, आमचे सर्व मनातील गोष्टी आणि सगळे काळजी चिंता आम्ही जर देवावर सोपवले तर खऱ्या अर्थाने मग आम्ही देवामध्ये विश्राम पाहू शकतो आणि आत्मिक दृष्टीने देखील आम्ही ताजेतवाने बनू शकतो. Because it's not only our salvation that comes from him, it is also our rest. आणि फक्त देवापासून आम्हाला पापाची क्षमा किंवा तारण एवढंच प्राप्त होत नाही, तर आम्हाला नियमितपणे शारीरिक आणि आत्मिक विश्रांती मिळावी हे देखील आम्हाला देवापासूनच प्राप्त होते. So when we accept salvation, he comes with salvation and becomes our rock. आणि ज्या वेळेला आम्ही प्रभू येशूवर विश्वास ठेवतो, आमचा नवा जन्म किंवा तारण होतं, त्यावेळेला तारणाबरोबर देव याही गोष्टींची आमच्यासाठी काळजी घेतो. And he is such a fortress that we can learn how to be never shaken. आणि देव जर आमचा गड आहे, तर आम्ही जर देवामध्ये आहोत तर कुणीही आम्हाला धक्का लावू शकत नाही. देव नेहमी आमचं संरक्षण करून आम्हाला पूर्णपणे विश्रांती देण्यासाठी समर्थ आहे. And then we are strengthened through God's strength. आणि देवाच्या सामर्थ्यामध्ये मग आम्ही देवाच्या उपस्थितीमध्ये बलवान होऊ शकतो किंवा सामर्थ्य प्राप्त करून घेऊ शकतो. You can read Isaiah chapter 40 verse 29 to 31. यशया 40 29 ते 41. यशया 40 29 ते 31 वाचूया आपण. यशया 40 29. तो भागलेल्यास जोर देतो, निर्बलास विपुल बल देतो. तरुण थकतात, भागतात, भर ज्वानीतले ठेचा खातात, तरी परमेश्वराची आशा धरून राहणारे नवीन शक्ती संपादन करतील. ते गरुडाप्रमाणे पंखांवर उडतील. ते धावतील तरी दमणार नाहीत, चालतील तरी थकणार नाहीत. आमेन. So God offers a renewal and a spiritual rest to those who are weary. आणि या ठिकाणी आम्ही वाचतो की जे लोक दमलेले आहेत, भागलेले आहेत, त्यांच्यासाठी देव नवीन शक्ती त्यांना देऊ करू इच्छितो. आमेन. Trusting in him brings new strength. देवावर विश्वास ठेवणे, देवावर सर्व भरोसा ठेवणे, देवावर सर्व भार टाकणे म्हणजेच देवापासून नवीन शक्ती किंवा नवीन सामर्थ्य प्राप्त करून घेणे. And what you can draw from God is something that goes above the physical energy. आणि मग तुमच्या शारीरिक शक्तीच्या पलीकडे काहीतरी तुम्ही देवापासून प्राप्त करून घेऊ शकता. जर तुम्ही देवावर आशा ठेवली आणि देवावर विश्वास ठेवला तर देवाच्या पासून तुम्हाला शक्ती आणि सामर्थ्य प्राप्त होऊ शकतं. आमेन. And he says, my presence will go with you and I will give you rest. आणि परमेश्वराचं अभिवचन आमच्यासाठी काय आहे? परमेश्वर म्हणतो की माझी उपस्थिती तुमच्या बरोबर असेल, मी नेहमी तुमच्या बरोबर असेल, मी तुम्हाला सोडणार नाही, मी तुम्हाला टाकणार नाही आणि मी तुम्हाला विश्रांती देईन. आमेन. So you know that he's every day with you, but you know also that it is important that you take time to really rest beside him. आणि तुम्हाला खात्री असू द्या की देव नेहमी तुमच्या बरोबर आहे. तो तुम्हाला शक्ती देतो, ज्ञान बुद्धी देतो, सामर्थ्य देतो. पण त्याचबरोबर देव तुमच्या बरोबर असताना
तुम्ही नियमितपणे देवावर भरोसा टाकून आपल्या काळजी चिंता त्याच्यावर सोपवून त्याच्यामध्ये विश्रांती घेणं गरजेचं आहे. And while you rest, you grow. आणि ज्या वेळेला तुम्ही आपल्या सर्व काळजी चिंता प्रश्न अडचणी देवावर सोपवता त्याच्यावर भरोसा टाकता त्याच वेळेला तुम्ही विश्रांती घेता आणि तुम्ही विश्रांती घेतानाच तुमची आत्मिक वाढ होते. Okay, now we'll go to another level in the pyramid of needs. आणि आता एका पुढच्या पायरीकडे आपण वळणार आहोत. And it's the need of safety and security. आणि आता आमच्या जीवनामध्ये देवाचं संरक्षण या संबंधी आपण विचार करूया. Such as, we have the basic needs now that have been fulfilled: food and breathing and drinking and rest. Now the second level is safety and security. आता आपल्या प्राथमिक गरजा आपण पाहिल्या, जसं अन्न आहे आणि श्वासोश्वास आहे आणि विश्रांती आहे. आता त्याच्या पलीकडे जाऊन काही गरजा आहेत त्याकडे आपण आता लक्ष वळवूया आणि आमचं संरक्षण या संबंधी आपण काही गोष्टी पाहूया. Okay, and it concerns needs as work, employment, health. आणि कामकाज आणि आरोग्य हे देखील आमच्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी आहेत. And it concerns possession, the money that you have. आणि जो पैसा तुमच्याकडे आहे. And also the family around yourself. आणि तुम्ही कशा प्रकारे तुमचं जीवन जगत आहात किंवा चालवत आहात. Now we are not, all of us is not in the same boat. आता आम्ही सर्व सारखे नाहीत किंवा आपण एकाच जहाजामधले प्रवासी नाही आहोत. And whether in Europe or in Asia, we struggle with several of those needs. आणि तुम्ही जगाच्या कोणत्याही भागामध्ये असला, तुम्ही युरोपमध्ये असला, आशिया खंडात असला किंवा अमेरिकेत असला, तरी काही ज्या गरजा आहेत त्या सर्वांसाठी सारख्या आहेत किंवा सर्व त्या गरजांसाठी धडपडत असतात. And it is true that as we go through life, we might find a time where we are sick, we might find a time where we don't have an employment, we might find a time where we're poor. आणि मग जगामध्ये जगत असताना आमच्या समोर अनेक प्रश्न असतात आणि नोकरी मिळवणं, उद्योगधंदा करणं आणि पैसे मिळवणं, कुटुंबाची व्यवस्था पाहणं, अशा अनेक गोष्टी जगामध्ये असताना आम्ही करत असतो. But as we live in the world today, we might be for a long time in peace and then suddenly war breaks out. आणि जगामध्ये जगत असताना बऱ्याच वेळेला आम्हाला वाटतं की आता आपल्याला शांती प्राप्त होईल किंवा आम्ही शांतीमध्ये जीवन जगू शकतो, पण एकाएकी आम्हाला कळतं की कुठेतरी युद्ध सुरू झालेलं आहे. So this level of security is depending of many factors around ourselves. आणि मग आमची जी सुरक्षितता आहे ही बऱ्याच वेळेला आमच्या हातामध्ये असत नाही किंवा आमच्या मनाप्रमाणे जगामध्ये, कुटुंबामध्ये, मंडळीमध्ये बऱ्याच गोष्टी घडत नाहीत. And yet it is considered as essential in the growth and the growing of a personality. आणि मानवी दृष्टिकोनातून आमची वाढ होत असताना किंवा आमच्या व्यक्तिमत्वामध्ये आम्ही वाढत असताना काही गोष्टी पाहणं हे आमच्यासाठी गरजेचं आहे. So in our spiritual growth, we also need security. जसे आमच्या जगिक जीवनामध्ये आम्हाला आमच्यासाठी, आमच्या कुटुंबासाठी
आमच्या मंडळीसाठी, आमच्या नातेवाईकांसाठी सुरक्षिततेची आवश्यकता आहे, त्याचप्रमाणे आमच्या आत्मिक जीवनामध्ये देखील आम्हाला नियमितपणे सुरक्षिततेची आवश्यकता भासते. आमेन. We need something stable that we can rely on because the way is not easy. आणि या जगामधील आमचं जीवन किंवा जीवनाचा मार्ग सोपा नसल्यामुळे आम्हाला अशा एका गोष्टींची आवश्यकता भासते की ती गोष्ट स्थिर आहे, भक्कम आहे, कशानेही ती ढळत नाही, ती हालत नाही किंवा तिचा नाश होत नाही. अशा कोणत्या तरी एका गोष्टीची जगामध्ये आम्हाला आवश्यकता भासते. आमेन. And in our spiritual growth, we have the incredible privilege of possessing a security that does not depend on this world. आणि मग आमच्या आत्मिक वाढीमध्ये, आत्मिक जगामध्ये देखील आम्हाला या गोष्टीची आवश्यकता आहे की आमची आत्मिक सुरक्षितता कोणत्याही प्रकारे जगिक गोष्टींवर अवलंबून असणार नाही. अशा आत्मिक सुरक्षिततेची आम्हाला आवश्यकता भासते. So our security in the world is really shaking. आणि जगामधली आमची सुरक्षितता बऱ्याच वेळा अस्थिर असते. आम्हाला वाटतं आम्ही सुरक्षित आहे आणि काही दिवसातच आम्हाला कळतं की आम्ही सुरक्षित नाही. जगामध्ये युद्ध सुरू होतात आणि आंदोलनं होतात गावामध्ये आणि सुरक्षितता बऱ्याच वेळेला आमची धोक्यात येते. म्हणून आमची सुरक्षितता जगामध्ये असणं ही अस्थिर सुरक्षिततेचं लक्षण आहे. But our security, spiritual security, depend on God who does not change. मग आमची जर सुरक्षितता खऱ्या अर्थाने आम्हाला प्राप्त करून घ्यायची असेल तर देवच आम्हाला आत्मिक सुरक्षितता प्रदान करू शकतो. Do you want to read James chapter 1 verse 17 to 18? याकोबाचं पत्र पहिला अध्याय 17 आणि 18 वचन जर आम्ही वाचली, याकोब 1 17 18, प्रत्येक उत्तम देणगी व प्रत्येक पूर्ण दान वरून आहे, ज्याला विकार नाही व जो फिरण्याने छायेत जात नाही, अशा ज्योती मंडळाच्या पित्यापासून ते उतरते. आपण त्याच्या सृष्ट वस्तूतील जसे काय प्रथम फळ व्हावे म्हणून त्याने स्वतःच्या इच्छेने आपणाला सत्य वचनाने जन्म दिला. आमेन. So everything that God gives come from above. आणि सर्व गोष्टी ज्या आम्हाला प्राप्त होतात त्या वरून म्हणजे देवाकडून म्हणजे स्वर्गाकडून आम्हाला प्राप्त होतात. And cannot be touched by whatever is in the world. आणि मग देवाकडून ज्या गोष्टी आम्हाला प्राप्त होतात त्याच्यावर मग जगातील गोष्टींचा प्रभाव होऊ शकत नाही. You see, when he sends a gift, the gift comes the way he wants it to come. ज्यावेळेला देव एखादी भेट किंवा एखादी देणगी तुम्हाला देतो, ती स्वर्गातून तुमच्याकडे येते, त्यावेळेला ती कशा प्रकारे तुमच्या जीवनामध्ये द्यायची हे देव ठरवतो. All the gifts that he has given us have not been corrupted by human touch. आणि देवाकडून ज्या ज्या उत्तम गोष्टी किंवा ज्या ज्या देणग्या आम्हाला प्राप्त झालेल्या आहेत त्यामध्ये कुठल्याही मानवाचा सहभाग नाही किंवा जगिक दृष्टीने कोणतीही भ्रष्टता न झालेल्या अशा गोष्टी देव आम्हाला देणग्या म्हणून देत असतो. आमेन. And the first assurance that we have is the assurance of our salvation. सगळ्यात महत्वाची गोष्ट किंवा पहिल्या गोष्टीची खात्री, पहिल्या देणगीची खात्री देव आम्हाला कशा संबंधी देतो, ती म्हणजे आमच्या तारणाची खात्री. आमेन.
And we have the passage in John chapter 10, verse 27-29. योहानकृत शुभवर्तमान याचा 10वा अध्याय, योहानकृत शुभवर्तमान याचा 10वा अध्याय आणि 29. Shall I read? Yeah. Yes. पित्याने मला जे दिले ते सर्वाहून मोठे आहे आणि पित्याच्या हातातून ते कोणी हिसकावून घेऊ शकत नाही. Amen. So this passage emphasizes the permanence of our relationship with God. आणि आमचं देवाबरोबरचा जो कायमचा नातेसंबंध आहे या वचनातून आम्हाला प्रगट होतो. No external power can separate us from his protection. आणि देवाच्या सुरक्षितेपासून आम्हाला जगामधील कोणतीही शक्ती बाजूला करू शकत नाही. Amen. You can have that security that you are really basically protected by God. आणि तुम्हाला हे संरक्षण किंवा ही सुरक्षितता नेहमी प्राप्त होऊ शकते जर तुम्ही देवावर विश्वास ठेवला तर तुम्ही देवाच्या हातामध्ये आहात, देवाच्या नियंत्रणामध्ये आहात आणि देवाच्या हातातून तुम्हाला कोणीही हिसकावून घेऊ शकत नाही किंवा तुम्ही देवाच्या हातात असताना कोणीही तुम्हाला स्पर्श करू शकत नाही. Amen. And he goes further in Romans 8, verse 38 and 39. रोमकरासपत्र याचा 8वा अध्याय आणि 39 आणि 40 मध्ये आम्ही पाहतो. रोम 8, 39-40. उंची, खोली किंवा दुसरी कोणतीही सृष्ट वस्तू ख्रिस्त येशू आपला प्रभू याच्यामध्ये देवाची आपल्यावरील जी प्रीती आहे तिच्यापासून आपल्याला विभक्त करावयास समर्थ होणार नाही. Amen. So this powerful declaration provides confidence that God's love is so strong that nothing in the existence can break the bound of security that we have in him. आणि या वचनामध्ये रोमकराच्या पत्रामध्ये आम्ही वाचतो आम्ही देवाच्या हातामध्ये आहोत. म्हणजे काय? आम्ही देवाच्या प्रीतीमध्ये आहोत. आणि मग जर आम्ही देवाच्या प्रीतीमध्ये आहोत तर देवाच्या हातातून, देवाच्या प्रीतीपासून जगामधील कोणतीही गोष्ट आम्हाला विभक्त करू शकणार नाही. जगातील कोणतीही गोष्ट आम्हाला देवाच्या हातातून बाजूला करू शकणार नाही. देवामध्ये, देवाच्या हातामध्ये, देवाच्या प्रीतीमध्ये आमची पूर्ण सुरक्षितता दडलेली आहे. Amen. So when you know you can rest in God, when you can just empty your mind upon him and take his rest, you know that you have as a rock, a God that is not corrupted by the world. आणि मग ज्यावेळेला तुम्ही देवाच्या समक्षतेमध्ये, देवाच्या उपस्थितीमध्ये जाता, आपले सर्व विचार, आपल्या सर्व काळजी, चिंता, प्रश्न, अडचणी देवाच्या हातामध्ये सोपवून देता, देवामध्ये जणू काय विश्रांती घेता, त्यावेळेला देवाच्या हातामध्ये असलेली ही अद्भुत विश्रांती तुम्हाला लाभते आणि देवापाशी असलेली सुरक्षितता तुम्हाला प्राप्त होते आणि तुम्हाला ही खात्री पटते की देवाच्या हातामधून कोणीही तुम्हाला हिसकावून घेऊ शकत नाही किंवा तुम्ही देवाच्या हातामध्ये असताना कोणीही तुम्हाला त्रास देऊ शकत नाही आणि तुमच्यावर हल्ला करू शकत नाही किंवा तुम्हाला खाली पाडू शकत नाही. Amen. So when we can really understand, comprehend, and make ours that security that we have in him, everything else will be pale in front of the strength of God. आणि मग देव जो सर्व आकाश पृथ्वीचा निर्माता आहे
तो सर्वसमर्थ, सर्वज्ञानी, सर्वशक्ती, सेनाधीश परमेश्वर आहे. त्याच्या हातामध्ये जर आम्ही आहोत तर आम्ही पूर्णपणे सुरक्षित आहोत. कोणती शक्ती आम्हाला त्याच्या हातातून काढून घेऊ शकत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये देव जो आमचा गड आहे त्यामध्ये आम्ही सुरक्षित आहोत आणि त्यामध्येच आम्ही पूर्ण विश्राम पाहू शकतो. आणि आम्ही देवामध्ये विश्राम पावत असतानाच आमची आत्मिक वाढ होऊ शकते. आमेन. And his protection is that he will make everything that we don't come to spiritual harm. आणि मग देवानं आम्हाला अभिवचन दिलेलं आहे की तो नेहमी आमची काळजी घेईल, तो नेहमी आम्हाला सुरक्षित ठेवेल, आम्हाला संरक्षण देईल आणि आमच्या आत्मिक गोष्टीमध्ये देखील तो आम्हाला मदत करेल. And though we may face physical trials and challenges in our lives, ज्या जगामध्ये असताना बरेच वेळेला आम्हाला परीक्षांना तोंड द्यावं लागतं, अनेक आव्हानांना तोंड द्यावं लागतं. हे जरी खरं असलं तरीही our spirit are shielded, protected from ultimate harm by God's power. आमचा जो आत्मा आहे, आमचा जो मानवी आत्मा आहे, हा नेहमी देवाच्या संरक्षणामध्ये आहे. देव नेहमी त्याला सुरक्षित ठेवतो. And in 2 Thessalonians chapter 3 verse 3, but the Lord is faithful. He will establish you and guard you against the evil one. आणि दुसरे थेसलनी 3:3 मध्ये आम्ही वाचतो. दुसरे थेसलनी 3:3 मध्ये आम्ही वाचतो, प्रभू विश्वसनीय आहे, तो तुम्हाला स्थिर करील व त्या दुष्टापासून राखील. आमेन. So when we face challenges, when we face trial, hardship, spiritual security, the fact that God sends us gift from above and they're incorruptible will keep us going. आणि मग या जगामध्ये आम्ही प्रश्नामध्ये असताना, अडचणीमध्ये असताना, समस्यामध्ये असताना, आव्हानामध्ये असताना देव स्वर्गातून आम्हाला स्वर्गीय देणग्या देऊन आमचं संरक्षण करतो, आम्हाला सुरक्षित ठेवतो. आणि देव आमची ढाल असल्यामुळं, देव आमचा गड असल्यामुळं जरी जगामध्ये आम्हाला प्रश्न आहेत, अडचणी आहेत, समस्या आहेत, त्रास आहेत, आजार आहेत, तरी देखील देवामध्ये आम्ही नियमितपणे सुरक्षिततेचा अनुभव घेऊ शकतो. आमेन. Maybe we have to learn, and I don't know where you are in your walk of faith, but maybe I have to learn that to turn and meditate and reflect on what God has given us rather than expecting security from the world. आणि मग आम्ही नियमितपणे दररोज याच्यावर मनन केलं पाहिजे की देवानं या जगामध्ये असताना आम्हाला काय काय अभिवचने दिलेले आहेत, काय काय गोष्टी देव केलेल्या आहेत, जेणेकरून देवाच्या सानिध्यामध्ये, देवाच्या उपस्थितीमध्ये, विश्वासामध्ये आम्ही सुरक्षित राहू शकतो. देव आमचं संरक्षण करतो आणि आम्हाला लागणाऱ्या सर्व गरजांचा तो स्वर्गातील उत्तम गोष्टी देऊन पुरवठा करतो. आमेन. We speak about spiritual growth and security in God, or learning to know that security in God is part of that growth. आम्ही आत्मिक वाढी संबंधी विचार करत आहोत आणि आमची सुरक्षितता ही देखील आत्मिक वाढीमध्ये समाविष्ट आहे. And that's something that will strengthen and make our knowledge of God grow deeper. आणि मग आम्ही आता काय केलं पाहिजे? आम्ही देवाच्या वचनातून, पवित्र शास्त्रामधून देवाविषयी अधिकाधिक गोष्टी जाणून घ्यायला पाहिजेत. देवाविषयीचं ज्ञान
आमच्या जीवनामध्ये आम्ही वाढवलं पाहिजे आणि त्याद्वारेच आम्हाला देवाच्या सानिध्यामध्ये, देवाच्या उपस्थितीमध्ये विश्रांती मिळू शकते आणि त्याद्वारे आमची आत्मिक वाढ होऊ शकते. So take time to rest, take time to do nothing, to empty your mind, to spend time with him, so that you can grow in that knowledge of that security that you have in him. आणि म्हणून दररोज आपल्या दैनंदिन जीवनामधील काही वेळ राखून ठेवा, ज्या वेळेला प्रभू परमेश्वराच्या सानिध्यात जा, त्याच्या उपस्थितीत जा, तुमचे सर्व प्रश्न, सर्व अडचणी, सर्व चिंता, काळज्या त्याच्यावर सोपवा आणि त्याच्या सानिध्यामध्ये विश्रांती घ्या, त्याच्या सुरक्षिततेमध्ये विश्रांती घ्या. मगच तुमची आत्मिक वाढ होऊ शकेल आणि आत्मिक विश्रांतीच्या नंतर तुम्ही ताजतवाना होऊन नवीन आव्हानांना सामोरे जाऊ शकाल. आमेन. Amen. Amen for today. So any exercise for students? Homework? Any homework? Look, I think they should try to make an outline of what they heard. What is their spiritual security, and where do they stand? Where is it something that is part of their life, or is it something that is more or less abstract and outside of their lives? या आणि विद्यार्थ्यांसाठी गृहपाठ आहे. आत्मिक सुरक्षिततेविषयी विद्यार्थ्यांनी आज जे काही शिकवलं त्याची रूपरेषा सारांशाने तयार करायची आहे आणि विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये तुम्हाला काही अनुभवातून जावं लागलं असेल की सुरक्षिततेच्या, तर तुमचा अनुभव लिहायचा आहे की जगामध्ये असताना तुम्हाला कोणत्या अनुभवातून जावं लागलं आत्मिक सुरक्षिततेच्या बाबतीत. विद्यार्थ्यांसाठी गृहपाठ काय आहे? आज जे काही तुम्ही शिकला आत्मिक सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये, आत्मिक विश्रांतीच्या बाबतीमध्ये, त्याचा सारांश लिहायचा आहे, आउटलाईन तयार करायची आहे आणि तुमच्या जीवनामध्ये आजपर्यंतच्या काही तुम्हाला अनुभव आलेला असेल, तुमची जर साक्ष असेल की जगामध्ये आत्मिक सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये काही तुम्हाला अडखळण आले असतील किंवा जी काही तुमची साक्ष असेल तर तुम्ही ती देखील लिहायची आहे. आमेन. Amen. Thank you so much, Evelyn. It was very powerful teaching. So thank you so much. Great. Any question, anything you want to share, anything that touched you, please. विद्यार्थ्यांना काही या संबंधी सांगायचं आहे, काही गोष्टी कळाल्या नाहीत, काही प्रश्न विचारायचे आहेत, शंका विचारायच्या आहे, विद्यार्थी विचारू शकता. तुम्हाला एखादा भाग कळला नसेल तर. Okay, if nothing is there, nothing, no question, nothing. God bless you. Have a wonderful week. Remember, no class next week. Okay. देव तुम्हाला आशीर्वाद देव. लक्षात ठेवा, विद्यार्थ्यांसाठी पुढच्या आठवड्यामध्ये क्लास असणार नाही. पुढच्या आठवड्यामध्ये पुढच्या गुरुवारी क्लास असणार नाही. विद्यार्थ्यांनी त्याची नोंद घ्या. आजच्या या अभ्यासक्रमासाठी आपण प्रार्थना करू आणि हा कॉन्क्लूड करू. विल प्रे अँड कॉन्क्लूड दिस सेशन. सर्वसमर्थ परमेश्वरा, आजच्या शास्त्राभ्यासाच्या वर्गासाठी आम्ही तुला धन्यवाद देतो, तुझी उपकार स्तुती करतो. आत्मिक वाढी संबंधी आम्ही विचार करत असताना तुझ्या सेविकेकडून अनेक अद्भुत गोष्टी तुझ्या वचनातून आम्हाला प्रगट झाल्या. त्या ग्रहण करण्यासाठी, त्या आमच्या मनामध्ये, आमच्या विचारामध्ये संकलित करण्यासाठी, प्रभू त्याच्यावर विचार करण्यासाठी, चिंतन मनन करण्यासाठी प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीला सहाय्य कर. प्रत्येक
विद्यार्थ्याच्या आत्मिक वाढीमध्ये असलेली सर्व अडखळणं येशूच्या नावाने दूर कर प्रभू. आणि प्रत्येकाची आत्मिक वाढ होत असताना देवाच्या प्रभू येशूच्या पवित्र आत्म्याच्या ज्ञानामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये त्यांनी वाढत जावं यासाठी प्रभू तू दया आणि कृपा कर. आजचा शास्त्राभ्यासाचा वर्ग आमच्यासाठी आशीर्वादित केला. धन्यवाद देऊन सर्व प्रार्थना प्रभू येशू आमचा तारणारा याच्या नावाने केली म्हणून ऐक पित्या. आमेन आमेन. गॉड ब्लेस यू. तुम्हाला आशीर्वाद देव. पुढच्या आठवड्यामध्ये क्लास असणार नाही. थँक्यू. थँक्यू सिस्टर. Okay, thank you. God bless. God bless Bye. you. गॉड ब्लेस यू सिस्टर. Thank you, sister.